When there's no more hope is left in me, I can see what comes my way, and I'm always lost. There's nowhere else to go. All I do is fall. Feels like I can make it more than I could bear. Giving up is all that I can surrender to you. आज बनवत आहे मऊ लुसलुसीत लापसी. मस्त खमंग असं स्मेल सुटलेला आहे घरभर. छान मी लापसी आधी भाजून घेत आहे. छान कलर चेंज होत आहे लापसीचा. कित्येकांना हा प्रश्न असतो की दुकानामध्ये गेल्यानंतर नेमकं काय म्हणायचं हे घेताना. तर हिंदीमध्ये दालिया असं म्हणतात, इंग्लिशमध्ये ब्रोकन व्हीट असं म्हणतात, कारण हे गव्हाचे तुकडे आहेत. मीडियम साईज, स्मॉल साईज असं मिळतात. आणि लापसीचा भरडा मराठीमध्ये असंही म्हणतात. तर तुम्ही तुमच्या कन्व्हिनियंटप्रमाणे बोलू शकता. तर हा लापसीचा भरडा छान आपण परतून घेतला आहे तुपामध्ये. तुपाचा व्यवस्थित वापर केलेला आहे. मस्तपैकी तूप भरभरून घातलेला आहे. खूपच छान फ्रेग्रन्स सुटलं आहे घरभर आणि अतिशय छान आज लापसी बनणार आहे हे मला पाहूनच दिसत आहे. मीडियम फ्लेमवरती छान अशी लापसी आपल्याला 7 ते 8 मिनटासाठी परतून घ्यायची आहे. लापसी परतताना ती सतत आपल्याला हलवत राहायची आहे. जर तुम्ही ते स्टर नाही करत राहिलात तर ते खाली करपू शकतं. जेव्हा आपण शिरा करतो, रवा किंवा लापसी असे काही पदार्थ करत असताना ते भाजत असताना सतत आपल्याला हलवावे लागतात. इथे छान ड्रायफ्रूट्स मी कट करून घेतले आहेत आणि गूळसुद्धा घेतला आहे. आणि गूळचं प्रपोर्शन आपल्याला कसं घ्यायचं आहे, एका छोटी वाटी भरून जर तुम्ही लापसीचा भरडा घेतला तर तेवढाच गूळ, किंवा तुम्हाला कमी गोड हवं असेल तर कमी जास्त तुम्ही ते करू शकता. आणि आता आपली लापसी छान भाजून झाली आहे. साईडला पाणी गरम करत ठेवलं आहे. हे ऑलवेज लक्षात ठेवा, शिरा किंवा लापसी करत असताना पाणी हे गरम उकळतच घेतलं पाहिजे, अदरवाईज टेस्ट चेंज होऊ शकते. तर याच तुपामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा छान भाजले गेले आहेत, छान परतून घेतले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता की दाणे दाणे किती छान दिसत आहेत. आणि ते दाणे थोडे फुलले आहेत, म्हणजे प्रॉपर आपला भरडा भाजून झालेला आहे. आणि आता आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. मस्त उकळतं पाणी आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि मग गूळ ॲड करायचं आहे. काही लोक ड्रायफ्रूट्सच्या ऐवजी शेंगदाणेसुद्धा घालतात. सो तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेंगदाणे आणि खोबरंसुद्धा, सुकं खोबरं छान छोटे छोटे तुकडे करून तेही याच्यामध्ये घालतात. पण मला ते आवडत नाही, त्याच्यामुळे मी ते स्किप करत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की त्याच्यामध्ये ॲड करा. आणि पाण्याचा गॅस मी आता बंद करून हे पाणी आपल्याला या भरड्यामध्ये ॲड करायचं आहे. पाणी तुम्ही अगदी एकदाच न ॲड करता थोडं थोडं केलं तरी तुम्हाला चालणार आहे. आता 1 वाटी छोटी घेतली होती लापसी, तर त्या 4 वाट्या पाणी मी उकळून घेतलेलं आहे. यामध्ये मी अर्धं पाणी ॲड केलं आहे आणि ते स्टर करत आहे. हे स्टर करण्याची प्रोसिजर आहे ती आपल्याला सतत कंटिन्यू अशी ठेवायचीच आहे. आणि जसं पाणी लागेल तसं पाणी थोडं थोडं ॲड करत राहायचं आहे. ते दाणं बघायचं आहे तुम्हाला हाताने की तो सॉफ्ट झालेला आहे की नाही. तो छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला त्यात पाणी घालत राहायचं आहे. आणि छान मस्तपैकी आपली सॉफ्ट मऊ लुसलुशीत लापसी तयार करायची आहे. आणि तुम्ही कलर पाहू शकता किती छान कलर आले त्या तुपामुळे. मस्त अशी लापसी आज बनणार आहे. आता यामध्येच आपण एक वाफ काढून घेतली आणि आता यामध्ये आपण गूळ ॲड करणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, कित्येकांची लापसी बनवताना ती चिकट होते. जसं तुम्ही इथे पाहताय की माझी लापसी किती सुटसुटीत, म्हणजे एक एक दाणा तुम्हाला दिसत आहे, अशी बनत नाही. पण जर तुम्ही ही प्रोसिजर वापरून लापसी बनवाल तर नक्कीच तुमची लापसी फेल होणार नाही. आणि आता आपण यामध्ये वेलची पूड ॲड केली आणि गूळ ॲड केला आहे. गूळ मी थोडं कमीच ॲड केलेलं आहे, कारण मला जास्तीचं गोड नाही आवडत, त्यामुळे थोडं कमी. आणि सुंठ पूडसुद्धा ॲड करायची आहे. आत्ता ती माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी फक्त वेलची पूड ॲड केलेली आहे. आणि एक एक दाणा किती छान, म्हणजे ते पाहूनच अगदी असं लगेचच खावंसं वाटते. इतकी अप्रतिम लापसी आज बनत आहे. गूळ ॲड केल्यानंतर ते खाली लागू शकतं, करपू शकतं, म्हणून ते सतत परतत राहायचं आहे. आणि अगदी स्लो गॅसवरती आपल्याला 1-2 मिनटासाठी वाफ काढून घ्यायची आहे.
आपल्या चॅनलवरच्या व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत आपलं चॅनल शेअर करा. आणि आजची मऊ लुसलुशीत लापसी तयार आहे. पाहूनच अगदी लगेचच खावीशी वाटत आहे. आज इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया एका न्यू ब्लॉगमध्ये. टिल देन टेक केअर, बाय. अशा स्वादिष्ट आणि उत्कृष्ट रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.